जय शिवराय मित्रांनो, माझं नाव सोपान आणि तुम्ही बघत आहे आपलं यूट्यूब चॅनल. बघू शकता मित्रांनो, जो आजचा व्हिडिओ तो कोणत्याच प्रकारे आपला व्हिडिओ एडिटिंगवरती किंवा बॅनर एडिटिंगवरती झालेला नाही आहे. तर भावना जो आजचा व्हिडिओ तो आहे आपला बॅकग्राऊंडवरती. आणि भावना आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण एकूण 10 HD बॅकग्राऊंड दिले आहेत. आणि भावना जे बॅकग्राऊंड आहेत ना ते एकदम फुल HD आहेत आणि त्या बॅकग्राऊंडचा तुम्ही यूज करून तुम्ही खूप चांगल्या प्रकारे जे बर्थडे बॅनर त्यासोबत जे बर्थडे व्हिडिओसाठी तुम्ही जे बॅकग्राऊंड इथे यूज करू शकता. आणि हे बॅकग्राऊंड बनवायला मला खूप वेळ लागला. त्यासाठी व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. आणि तुमच्या मित्रांकडे जर बॅकग्राऊंड नसतील तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि मित्रांनो, जे हे बॅकग्राऊंड आहे तुम्ही इझिली आपल्या वेबसाईटवरून डाउनलोड करू शकता. वेबसाईटची जी लिंक आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. आणि भावना, जर तुम्हाला बॅनर एडिटिंग आणि व्हिडिओ एडिटिंगमध्ये काही पण अडचण असली तर तुम्ही आपल्या इंस्टा आम्हाला फॉलो करू शकता, कारण आपण तिथे सर्वांना रिप्लाय करतो. त्यासाठी भावना आपल्या इंस्टाग्राम नक्की फॉलो करा. आणि भावना, जो आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, कारण जो बॅकग्राऊंडचा जो झिपचा पासवर्ड आहे तो व्हिडिओमध्ये दिला आहे, म्हणून व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा. तर चला भावना, कोणत्याच प्रकारे टाइम वेस्ट न करता आजचा जबरदस्त व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यावर तुम्हाला एका ॲप्लिकेशनबद्दल सांगणार आहे. त्या ॲप्लिकेशनवरून तुम्ही खूप चांगल्या प्रकारे अर्निंग करू शकता. त्या ॲप्लिकेशनचं नाव भावना H8. या ॲप्लिकेशनवरून तुम्ही खूप चांगल्या प्रकारे इथे घरी बसून अर्निंग करू शकता. तुम्हाला काय करायचं मित्रांनो, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यामुळे अशा प्रकारे तुम्हाला रजिस्टर करायचं आहे. रजिस्टर करण्यासाठी तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर जो त्या मोबाईल नंबरवरती तो OTP येईल, तो OTP तुम्हाला इथे फिल करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमचा जो पासवर्ड आहे तो तुम्हाला इथे कन्फर्म करून घ्यायचा आहे. आणि तुमचं जे अकाउंट आहे तुम्हाला इथं रजिस्टर करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, जे तुमचं अकाउंट आहे ते पूर्णपणे इथं क्रिएट होऊन जाईल. ओके, होऊ शकतं मित्रांनो, जेव्हा तुम्ही ॲपमध्ये पूर्ण डिटेल फिल करता, म्हणजे तुमचं जे अकाउंट आहे ते पूर्ण तुम्ही इथं क्रिएट करता, तेव्हा तुम्हाला इथे जे फर्स्ट टाइम इथं बोनस म्हणून तुम्हाला 30 रुपये दिले जातात. ओके, त्यानंतर मित्रांनो ते खालचं जे ऑप्शन आहे तर डेली चेक, म्हणजे जेव्हा तुम्ही ॲप तुम्ही डेली ओपन करत राहिला तेव्हा तुम्हाला डेली इथं 1 रुपया दिला जातो. म्हणजे तुम्ही डेली याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे 1 रुपया जो आहे ना तो मिळून जाते. आता बघू शकता माझे 30 रुपये होते, आता माझे इथे 31 रुपये झाले. म्हणजे तुम्ही जेव्हा पण ॲप ओपन करता, म्हणजे प्रत्येक न्यू डेला म्हणजे तेव्हा तुम्हाला इथे 1 रुपया दिला जातो. ओके मित्रांनो, बघू शकतो जो डेली 1 रुपये इथं आपण बोनस इथं क्लेम केल्यानंतर यांचे जे बाकीचे जे फीचर्स आहेत मी तुम्हाला इथं सांगतो. ओके, जेव्हा आपण ॲपमध्ये लॉग इन झालो तेव्हा आपल्याला इथं त्यांनी 30 रुपये इथं अमाऊंट दिली. त्यानंतर त्यांनी आपल्याला त्यासोबत एक प्लॅनसुद्धा फ्री दिलेला आहे. त्यामध्ये मित्रांनो आपण 3 दिवस इथं डेली 23 रुपये इथं अर्निंग करू शकतो. आणि जर तुम्हाला याच्यापेक्षा जास्त अर्निंग करायची असली तर त्यासाठी मित्रांनो इथे बघू शकता एक प्लॅनचं ऑप्शन आहे, तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि यांचे खूप जास्त प्लॅन्स आहेत. बघू शकता जो इथं एक फर्स्ट प्लॅन आहे यांचा, इथे तुम्ही 500 रुपये इन्व्हेस्ट करून, म्हणजे इथून 500 रुपये तुम्ही इथे इन्व्हेस्ट करून तुम्ही इथे डेली 23 रुपये इथं अर्निंग करू शकता. म्हणजे हा जो प्लॅन 180 दिवस चालणार आहे, तर तुम्ही हिशोब लावू शकता की तुम्हाला डेली अर्निंग किती होईल आणि पूर्ण जे अर्निंग आहे म्हणजे किती होईल. त्यानंतर मित्रांनो यांचा जो एक 10 सेटचा सुद्धा एक पॅक आहे. जर तुम्ही 10 सेटचा जो पॅक एका टाइमला जर परचेस केला तर तो पॅक आपल्याला 5,000च्या ऐवजी 4,500 मिळून जातो. त्यासाठी मित्रांनो तुम्ही यांचा जो हा पॅक इथं परचेस करू शकता आणि इथून खूप चांगल्या प्रकारे अर्निंग करू शकता. त्यानंतर मित्रांनो तुम्ही टीमसोबत सुद्धा खूप चांगल्या प्रकारे इथे अर्निंग करू शकता. तुमच्या मित्रांसोबत सुद्धा मी खूप चांगल्या प्रकारे अर्निंग करू शकता. त्यानंतर मित्रांनो तुम्ही आता इथून अर्निंग केली, त्यानंतर आता जी पैसे आपल्याला विड्रॉ करायचे, त्यासाठी मित्रांनो इथे मायचं ऑप्शन याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. माय ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे एक वर विड्रॉलचं ऑप्शन मिळून दिलं, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. विड्रॉलच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथे बघू शकतो जो मिनिमम विड्रॉल तो आहे 200 रुपयाचा आणि जो हायेस्ट विड्रॉल तो आहे 1,00,000 रुपयाचा. तुम्ही जर मिनिमम जो विड्रॉल तुम्ही 200 रुपयाचा इझिली करू शकता. त्यासाठी मित्रांनो तुमचे जे बँक डिटेल इथे पूर्ण दिल्यानंतर तुम्ही एकदम इझिली विड्रॉल करू शकता. आणि मित्रांनो जे ॲप आहे ट्रस्टेड ॲप आहे आणि खूप लोकांनी ॲप यूज सुद्धा केलेलं आहे. मित्रांनो तुम्ही सुद्धा ॲप डाउनलोड करा, जे लिंक आहे ते तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. बघू शकता मित्रांनो जे फर्स्ट बॅकग्राऊंड आहे आणि जे फर्स्ट बॅकग्राऊंड बघू शकता फुल HD आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला सेकंड बॅकग्राऊंड दाखवतो. इथे बघू शकता हे जे बॅकग्राऊंड आहे मित्रांनो हे सेकंड बॅकग्राऊंड आहे. हे सुद्धा मित्रांनो खूप फुल HD आहे. हे आपण ज्या बॅकग्राऊंडवरून तुम्ही खूप चांगल्या बर्थडे बॅनर बनवू शकता. त्यानंतर मित्रांनो जे थर्ड बॅकग्राऊंड आहे बघू शकता, या बॅकग्राऊंडवरून सुद्धा मी खूप चांगल्या प्रकारे बर्थडे व्हिडिओ बनवू शकता. आणि मित्रांनो पूर्ण जे बॅकग्राऊंड आहे ते एकदम पूर्ण सिनेमॅटिक बॅकग्राऊंड आहे. त्यानंतर पण 4 नंबरचं बॅकग्राऊंड बघू शकता, हे सुद्धा फुल HD आहे. अशा प्रकारे भावना मी तुम्हाला पूर्ण HD बॅकग्राऊंड दिले आहेत. आणि भावना व्हिडिओला अजूनपर्यंत लाईक नसेल केला तर नक्की लाईक करा. ज्याचे व्हिडिओ लाईक करायचे त्या भावना आपल्या 1000 लाईक्स ते नक्की कंप्लीट करा. ओके, त्यानंतर भावना तुम्ही बाकीचे बॅकग्राऊंड सुद्धा बघू शकता, फुल HD बॅकग्राऊंड आहेत. ही भावना या बॅकग्राऊंडचा यूज करून तुम्ही खूप चांगल्या प्रकारे जे बर्थडे कॉन्सेप्ट बनवू शकता. ओके, त्यानंतर मित्रांनो एकदम लास्टला हे बॅकग्राऊंड आहे. हे बॅकग्राऊंड आहे आपलं सबस्क्राईबचं बॅकग्राऊंड. जर तुम्हाला मित्रांनो आपले व्हिडिओ आवडत असतील, आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. तर चला भाऊ आजच्या व्हिडिओमध्ये एवढं सुद्धा, व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.